संघादरम्यान आपण ही लढत पाहणार आहोत. नवलाई तळवडे एक अतिशय चांगला संघ. आपण जर पाहिलं पहिल्या दिवसामध्ये या संघाने खेळ केला होता, त्यानंतर आज या तिसऱ्या दिवसातील शेवटच्या सत्रामध्ये खेळण्यासाठी ते सज्ज झालेत. निलेश असेल, अक्षय असेल यासारखे चांगले खेळाडू या संघादरम्यान आपण पाहतोय. तसेच आयुष इलेव्हन अडिवरे एक राजापूर तालुक्यामधील एक मोठं असं नाव निखिल सकपाळ असेल, पार चौकार. खुश खबर अशी आलेली आहे आपल्या आमच्या मंडळाच्या अध्यक्ष आणि मंदरुळ गावातील क्रिकेट मंडळाकडून एक टुर्नामेंट याच मैदानावरती मे मध्ये 9, 10, 11 या तारीखमध्ये वाडी मर्यादित टीम असणार आहेत. 30,000 पहिलं प्राईज असणार आहे आणि 20,000 हे दुसरं पारितोषिक असणार आहे. आणि लाईव्ह स्वरूपाची ही स्पर्धा आपल्याला पार पडताना दिसणार आहेत मे महिन्याच्या 9, 10 आणि 11. जर कोणाला या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवायचा असेल तर मंदरुळ गावामधील अनिल मासिये असतील, सुनील मासिये साहेब असतील, प्रसाद असेल यांच्यासारख्या खेळाडूंकडे त्यांची नाव नोंदणी करायची आहे. तर पुन्हा जाऊया आपण सामन्यामध्ये. निखिल सकपाळेचा दुसरा चेंडू आलाय निर्धाव. मॅडम होता वेगावरती स्वार असणारा हा खेळाडू आपण पाहतोय. पहिला चेंडू येतोय हा एक स्क्वेअर मारा, एक एक्स्ट्रा धाव संघाच्या खात्यामध्ये जोडली जाते. निखिल जर आपण पाहिलं राजापूर तालुक्यातील अनेक मोठ्या मोठ्या स्पर्धा असतील, रत्नागिरी जिल्ह्यातील स्पर्धा असतील, एक वेगवान गोलंदाज म्हणून आयुष इलेव्हन अडिवरे संघाकडून सतत खेळत आलेला आहे. आयुष इलेव्हन अडिवरे हा संघ जर आपण पाहिला त्या संघाचे मालक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. दरवर्षी आपण पाहतो हा संघ या स्पर्धेमध्ये सहभागी नोंदवतो आणि सेमीफायनल किंवा फायनलमध्ये यांचा संघ नक्कीच असतो. आता मात्र बघा शॉर्ट पिच चेंडू होता, चांगला फटका आणि बाउंड्री लाईनच्या दिशेने हा खेळाडू
सुंदर अप्रतिम उच्च दर्जाचं असं क्षेत्ररक्षण या खेळाडूच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय. तर या ठिकाणी एक बक्षीस जाहीर होत आहे. हा हा हा, काय बघा अक्षय कुठल्या बघा निखिल सकपाळ याच पूर्ण प्लॅनिंगने हा विकेट काढलाय आणि कोणता बळी मिळवलाय बघा. अक्षय सारखा एक हुकमी फलंदाजीचा मोठा कणा अक्षय सारखा एक मोठा खेळाडू एक मोठा फलंदाज एक फलंदाजीचा कणा तळवडे संघाचा या ठिकाणी बाद होतोय. आणि या ठिकाणी आमच्या स्पर्धेला शुभेच्छा देण्यासाठी बघा टेनिस क्रिकेटमधील एक मोठं नाव आणि आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचा अभिमान मान सन्मान आणि रत्नागिरी एक्सप्रेस नावाने ओळखला जाणारा आमचे सागर कांबळी या ठिकाणी उपस्थित आहेत. धन्यवाद. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती यावं. सागर कांबळी आपण त्यांना अनेक वेळा पाहिले मोठमोठ्या स्पर्धा व्यावसायिक क्रिकेट खेळणारा हा खेळाडू या ठिकाणी उपस्थित झालेत. तर निखिल पुढील चेंडू येत आहे बघा. पडल्यानंतर थोडासा या चेंडूला मान दिला सन्मान दिला चेंडूला सरळ पाठवला सीमा डिक्लेरेशन बॉक्सच्या दिशेला एक धाव मिळते. पहिल्या षटकाची सांगता होत आहे. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या पोहोचते ती 7. धावसंख्या 7 नक्कीच झाले. मात्र जे दोन गडी बाद झालेत चिन्मय आणि अक्षय दोन खंदे फलंदाज एक महत्त्वाचे फलंदाज निखिलने तंबूमध्ये पाठवलेत. जी जबाबदारी निखिलवरती दिली गेली होती संघाच्या कर्णधाराकडून ती जबाबदारी मात्र त्यांनी चोखपणे पार पाडली. चिन्मयसारखा एक सलामीचा हुकमी असा फलंदाज त्याने तंबूमध्ये पाठवलाय. त्यानंतर सगळ्यात मोठा धक्का आणि सगळ्यात मोठा आघात जो त्याने केला तो म्हणजे अक्षय. जर आपण पाहिलं पहिल्या दिवसामध्ये अक्षयने दिवस गाजवला होता आणि तोच अक्षय मात्र पहिल्या चेंडूवरती झेल देऊन तंबूमध्ये परतला. आणि आता मात्र नवीन गोलंदाज येतोय तो प्रदीप अडिवरे संघाकडून. तर या ठिकाणी एक बक्षीस जाहीर होत आहे. लगातार जर 3 षटकार आले तर आपल्या मंदरुळ गावचे तंटामुक्ती अध्यक्ष वासुदेव साबळे सर यांच्याकडून 1000 रुपयाचं पारितोषिक असणार आहे. आणि पहिला षटकार येतोय. तळवडे संघामध्ये जोशाचं वातावरण नक्कीच असेल. कारण निलेश जर आपण पाहिला संघाचा कर्णधार सुद्धा तो आहे. त्याचप्रमाणे एक चांगला फलंदाज पहिल्या दिवशी त्याने खूप चांगली फलंदाजी केली होती. जेव्हा जेव्हा संघ संकटात होता त्यावेळी त्याने चांगली फलंदाजी केलेली. त्यामुळे आता सुद्धा बघा एक सेमीफायनलचा महत्त्वाचा सामना आहे आणि त्यामध्ये सुद्धा संघ कुठेतरी अडचणीत सापडलाय. मात्र निलेशने कोणतंही प्रेशर न घेता आपली नैसर्गिक पद्धतीने तो खेळ खेळताना दिसतोय. तर प्रदीपला एक कमबॅक करावं लागेल. कारण जर आपण पाहिलं 2 मोठे गडी नक्कीच बाद झाले आहेत परंतु निलेशचा कुठेतरी या ठिकाणी बळी मिळवणे खूप गरजेचं आहे. पंच या ठिकाणी एक एक्स्ट्रा धाव घोषित करतात. एक अवांतर धाव घोषित करतात. वाईडच्या स्वरूपामध्ये ही एक धाव संघाच्या खात्यामध्ये जोडली जाते. संघाची धावसंख्या पोहोचते ती 15 वरती. सारिश आपण पाहिलं कालच्या पहिल्या दिवसामध्ये याची फलंदाजी काही आपल्याला अनुभवता आली नाही. मात्र आता बघा या ठिकाणी खराब क्षेत्ररक्षण होतं आणि सरळ जातोय सीमा पार चौकार.
टॉप ठरला होता, कारण वारंवार तो फलंदाजीला नक्कीच आला, मात्र संघाला जी अपेक्षा होती ती त्यांनी पूर्ण केली नव्हती. मात्र आत्ता बघा, मोठ्या सामन्याचा मोठा खेळाडू कसा असावा हे तो दाखवतोय. सलामी सेमीफायनलच्या सामन्यामध्ये खूप सुंदर अशी फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच या ठिकाणी सारिश बाद होऊ शकला असता, मात्र नक्कीच सारिश जर आपण पाहिलं चांगली फलंदाजी करतोय. प्रदीप कुठेतरी महागडे ठरताना दिसतोय. पुन्हा एकदा त्याच दिशेला हा फटका आहे आणि सरळ जातोय वन बाउंस सीमा पार चौकार. पाहतोय प्रेशर प्रदीप याच्यावरती. प्रदीप एक चांगला गोलंदाज आहे. अडिवरे संघाचा मी पाहिलं, खूप वर्ष हा खेळाडू या संघाकडून खेळताना दिसतो. टीम मीटिंग कुठलीही करू नका, पंचांनी याची नोंद घ्या, कारण आपल्याकडे वेळ कमी आहे, सेमीफायनलचा सामना आहे. कुठलीही टीम मीटिंग करू नका. थोडासा महागडा नक्कीच ठरतोय. पहिल्या चेंडूवरती षटकार, त्यानंतर 2 चौकार आपण लागोपाठच्या चेंडूवरती पाहिले. सारिश एक मोठ्या सामन्याचा मोठा खेळाडू आपण पाहतोय तो सारिश पहिल्याच दिवशी मध्ये खूप फ्लॉप ठरलेला हा खेळाडू अति महत्त्वाच्या सामन्यामध्ये मात्र संघाला तारताना दिसतोय. प्रदीपला मात्र कुठेतरी कमबॅक करावं लागेल. जे झालं ते विसरून एक चांगली गोलंदाजी नक्कीच करावी लागेल. चांगला पुन्हा एकदा चेंडू हवेमध्ये आहे. क्षेत्ररक्षक येणार का झेल खाली, आणि आता मात्र कोणतीही चुकी करत नाहीयेत आयुष 11 अडिवरे संघ, आणि सारिश सारखा एक घणाघाती फलंदाज तंबूमध्ये परतलाय. सारिश बॅक टू द पॅव्हेलियन. आपल्या रत्नागिरी जिल्ह्याची मान सन्मान अभिमान रत्नागिरी एक्सप्रेस सागर कांबळी, एक व्यावसायिक क्रिकेटपटू. यूट्यूबच्या माध्यमातून आपण अनेक वेळा त्यांची बॉलिंग पाहिले. रत्नागिरी जिल्ह्यातील वेगाचा बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे तोच सागर कांबळी आमच्या मंडळाला या ठिकाणी सहकार्य, मार्गदर्शन आणि शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. पार पडला. तर तिसरं षटक घेऊन अंतिम षटक घेऊन दाखल झालाय गोलंदाज प्रज्वल. एक चांगला गोलंदाज आहे हा, पण अडिवरे संघाचा एक नियमित गोलंदाज. नेहमीच तिसरं षटक टाकताना आपण त्याला पाहतो. थोडंसं मलिंगासारखे ऍक्शन, आणि या ठिकाणी बघा यष्टीरक्षक मिस झाला, आणि त्यानंतर क्षेत्ररक्षक सुद्धा मिस झाला, आणि सरळ हा चेंडू गेला डिक्लेरेशन बॉक्स मध्ये. एकूण धावा या चेंडूवरती मिळत आहेत त्या 2. तर या ठिकाणी नवजीवन हायस्कूलचे आमचे सर श्री सन्माननीय शफिक वाघू सर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार केला जातोय. आमचे अध्यक्ष सुनील मासिये साहेब यांच्या हस्ते हा सत्कार करण्यात येईल.
चांगला हा चेंडू तितकाच चांगल्या पद्धतीने पूल केलाय निलेशने. एका धावेसाठी धावले, दुसऱ्या धावेसाठी धावलेत आणि या ठिकाणी बघा कुठलाही ताळमेळ दिसला नाही. प्रचंड नाराजी आपण पाहतोय मैदानामध्ये. नक्कीच या ठिकाणी धाव नव्हती आणि कुठंतरी स्वतःकडे स्ट्राईक घ्यायची होती निलेश याला, मात्र तसं काही घडताना दिसलं नाही आणि सरळ तंबूमध्ये परतलाय. किच्या षटकामध्ये टिचून गोलंदाजी करावी लागेल. शेवटचा षटक आहे, चांगला फटका, मात्र तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण प्रदीप याचं. कव्हरच्या क्षेत्रामध्ये धावसंख्या पोहोचते या एका धाव्याने. 29 धावसंख्या पोहोचते 29 वरती. एक चांगला सामना आपण पाहतोय. निलेश, आता मात्र निलेशला मोठे फटके खेळावे लागतील. आक्रमण तो करतोय, पहिला सलामीला आलेला हा फलंदाज, पुन्हा हा खोलवर टप्प्याचा चेंडू उडवलाय. त्या ठिकाणी हा झेल नाही सुटणार आहे, कारण त्या ठिकाणी उभा आहे तो म्हणजे अमर. मी मगाशीच म्हटलं होतं हा खूप जबरदस्त शेवटचे काही चेंडू शिल्लक असताना एक चांगला फिनिश करावं लागेल, सुंदर शेवट करावा लागेल, गोड शेवट करावा लागेल. सुरुवात चांगली केलेली आहे, परंतु या इनिंगची सांगता कशी होईल यावर हा सामना अवलंबून असेल. आता मात्र कुठेतरी आपण हाराकरी पाहिली. रुपेशला स्ट्राईकवरती आणायच्या नादामध्ये स्वतःची विकेट मात्र गमावून नंदू तंबूमध्ये परतलाय. फास्ट सुरू करा. रुपेश स्ट्राईकवरती खेळतोय. शेवटचे काही चेंडू शिल्लक असताना नक्कीच हा चांगल्या पद्धतीने सामना फिनिश करायचा त्याचा उद्देश असेल, मानस असेल. तर प्रज्वल, हा काय चेंडू होता, पडल्यानंतर काहीसा खाली राहिला आणि चेंडू गेला निर्धाव. पुन्हा एकदा तंबूमध्ये परतला रुपेश. कर्णधार आणि श्री गांगो 11 कोंडीतड या संघाचा कर्णधार नाणेफेकीसाठी व्यासपीठावरती यायचंय. दोन्ही संघाचे कर्णधार. तर शेवटचा चेंडू मला वाटतंय या षटकातील आणि सामना करेल तो यश. शेवटचा चेंडू, शेवटच्या चेंडूवरती किती धावा मिळणार आणि पुन्हा एकदा हा खाली राहिलेला चेंडू आणि पुन्हा रनआउटच्या स्वरूपामध्ये खेळाडू बाद झालाय.
मंगरुळगावचे पोलीस पाटील सन्माननीय वैभवजी मासे साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. पुन्हा एकदा मी त्यांचे आभार व्यक्त करतो. श्री गांगो 11 कोंडेतड कर्णधार. चला सलामीचे फलंदाज आपण पाहतोय आयुष 11 अडिवरे संघाकडून निखिल सकपाळ आणि सौरभ. तर पहिले षटक घेऊन दाखल होतोय तो अक्षय. या खेळाडूचा मी मगाशीच उल्लेख केला होता. एक अष्टपैलू असा हा खेळाडू. फलंदाजीमध्ये नक्कीच पहिल्या साखळी सामन्यामध्ये खूप सुंदर फलंदाजी या खेळाडूने केलेली, गोलंदाजी सुद्धा अप्रतिम केलेली. मात्र या सामन्यामध्ये एका महत्त्वाच्या सामन्यामध्ये सेमीफायनलमध्ये फलंदाजीमध्ये मात्र तो खूप त्याने निराश केलं. पहिल्या चेंडूमध्ये तो तंबूमध्ये परतला. मात्र आता गोलंदाजी सुंदर करावी लागेल, कारण 30 धावांचं आव्हान आहे. आणि सलामीला जर फलंदाज आपण पाहिलं निखिल सकपाळ, एक अतिशय शांत असा हा क्रिकेटपटू, क्रिकेटची पूर्णपणे जाणीव असलेला हा क्रिकेटपटू. मी अनेक वर्ष त्यांना पाहतोय अडिवरे संघाकडून. एक शांत संयमी खेळाडू. आणि त्याच्या समोर जो आता स्ट्राईकवरती खेळतोय तो म्हणजे सौरभ गावकर. हा खेळाडू दिसायला शांत आहे, मात्र जेव्हा त्याची बॅट बोलायला लागते तेव्हा मात्र अक्षरशः मैदानामध्ये वादळ येतं. या चेंडूनंतर मी नक्कीच आठवण करेन, बघा काल एक सामना झाला होता त्यांचा, अंसुरे संघासमोर त्यांचा सामना झाला होता. अंसुरे संघामध्ये ट्रॅक पॅन्ट थोडी खाली घ्यायचे फलंदाज सौरभ. अंसुरे संघामध्ये आशिष मालवणकर, किशोर कनेरी, देवा वाईम यांसारखे मोठे मोठे खेळाडू होते. आणि हा सामना बघा, 2 चेंडूमध्ये 11 धावा पाहिजे होत्या. जर कोणी सामना हा पाहिला नसेल तर त्यांच्यासाठी ही मी आठवण सांगतोय. काल हा यांचा सामना झाला होता अंसुरे बरोबर. 2 चेंडूमध्ये 11 धावा पाहिजे होत्या आणि त्या 2 चेंडूमध्ये 11 धावा लगातार 2 षटकार मारून आपल्या संघाला सामना जिंकून दिला होता, विजयी करून दिला होता. तोच फलंदाज आहे हा सौरभ गावकर. त्यामुळे लवकरात लवकर त्याला बाद करणं खूप गरजेचं असेल तळवडे संघाला. आता मात्र बघा 22च्या स्वरूपामध्ये एक धाव नक्कीच मिळणार. कालच्या सामन्यामध्ये शेवटच्या षटकापर्यंत तो उभा होता, सलामीला आला होता आणि आता मात्र सुद्धा आपण पाहतोय सलामीला आलाय. 30 धावांचं आव्हान आहे. एक शांत असा खेळाडू, शेवटच्या षटकापर्यंत सामना नेण्याची आवड असणारा हा खेळाडू तो म्हणजे सौरभ. आणि आता मात्र स्ट्राईक घेतो तो निखिल सकपाळ. एक आयुष 11चं संघाचं एक हृदय ते म्हणजे निखिल सकपाळ. एक त्यांच्या संघ मालकांचा सगळ्यात आवडता खेळाडू तो म्हणजे निखिल सकपाळ. पुन्हा कार्पेटच्या साह्याने चेंडूला खेळलंय. एक धाव नक्कीच मिळते. धावसंख्या पोहोचते या पहिल्या षटक प्रगतीपथावर असताना 2. 30 धावांचं आव्हान आहे. परंतु ही जर आपण ग्राउंडचा विचार केला तर एक हाय स्कोरिंग असं हे मैदान आहे. पिच बघा किती प्रॉपर पिच बनवलंय. या गावातील कार्यकर्त्यांनी खूप सुंदर असं काम केलंय. आणि आता मात्र सौरभ गावकर बॅक टू द पॅव्हेलियन. काय मोठा मासा गळाला लावलाय तो अक्षय याने. अक्षरशः फसवा चेंडू होता आणि फसलाय सौरभ गावकर आणि निराश मनाने तंबूमध्ये परतलाय सौरभ बॅक टू द पॅव्हेलियन.
धन्यवाद डीजे. पहिल्या षटक अक्षय याचं फलंदाजीमध्ये नक्की निराश केलं, मात्र गोलंदाजीमध्ये एक मोठा मासा गळ्याला लावला. सौरभ सारखा एक मोठा फलंदाज तंबूमध्ये पाठवला. शेवटचा चेंडू बघा, खूप खराब चेंडू होता. पहिले 5 चेंडू जर आपण पाहिले, खूप सुंदर चेंडू होते, अचूक टप्प्यावरती गोलंदाजी केली जात होती. मात्र कुठेतरी शेवटच्या चेंडूमध्ये भरकटले, लाईन आणि लेन चुकली, खराब चेंडू पडला आणि शुभमने मात्र कोणतीही दयामाया दाखवली नाही. सरळ चेंडूला पाठवलं सीमा पार आणि संघाची धावसंख्या पोहोचली ती एका गड्याच्या मोबदल्यामध्ये 8. नवीन गोलंदाज येतोय रुपेश. 12 चेंडू आणि 22 धावांची गरज असताना निखिल सकपाळला आता मात्र थोडी कमाल करावी लागेल. जबाबदारी नक्कीच या खेळाडूवरती आहे आणि स्वतःची जबाबदारी तो खूप चांगल्या पद्धतीने ओळखतो, कारण आयुष 11ला असे सामने त्याने अनेक वेळा जिंकवून दिलेले आहेत आणि त्याचीच पुनरावृत्ती आता त्याला नक्कीच करावी लागेल. मात्र बघा, मी म्हटलं होतं ना, निखिल सकपाळ हा असा क्रिकेटपटू आहे, सुंदर अप्रतिम अशी फलंदाजी. धन्यवाद. राजापूर क्रिकेटमध्ये जर मला वैयक्तिक जर विचारलं गेलं की तुमचा सर्वात आवडता खेळाडू कोण आहे, तर तो आहे निखिल सकपाळ. कारण मी अनेक वर्ष त्यांना पाहतो, फलंदाजी असू दे गोलंदाजी असू दे, अतिशय जबरदस्त असते आणि तो कुठेही भेटू दे त्याच्या चेहऱ्यावरती नेहमी स्माईल असणार. तुम्हाला कधीच तुम्हाला टेन्शनमध्ये दिसणार नाही. एक हसत राहणारा हा क्रिकेटपटू, शांत संयमी क्रिकेटपटू, खरंच एक आवडीचा क्रिकेटपटू आहे. षटकार मारल्यानंतर पुन्हा एकदा रुपेशचा सामना करतोय आणि हा एक स्क्वेअर मारा, एक एक्स्ट्रा धाव अडिवरे संघाच्या खात्यामध्ये जोडली जाते. धावसंख्या पोहोचते ती 15 वरती. नक्कीच रुपेशला कमबॅक करावं लागेल. धावसंख्या धावांचं आव्हान आहे 30 आणि जर अडिवरे संघाला थांबवायचं असेल तर निखिलला थांबवावं लागेल. हा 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 बॅट खालील हा चेंडू होता, चेंडू हवेमध्ये आहे, झेल घेण्याचा प्रयत्न. आणि बघा, आत्मघात या ठिकाणी केला तो निखिलने. खूप सुंदर फलंदाजी आपण पाहिली. सामना कुठलाही असू दे, त्याच्या डोक्यामध्ये नेहमीच कॅल्क्युलेशन असतं. निखिल मात्र आता कुठंतरी थोडासा गडबडलेला आपण पाहिला. 2 धावा नक्कीच मिळाल्या होत्या. तिसऱ्या धावेच्या नादामध्ये तो रनआउटच्या स्वरूपामध्ये बाद झाला. एक मोठं यश नक्कीच प्राप्त झालंय, मात्र त्याची जागा घेण्यासाठी पुन्हा एक विस्फोटक फलंदाज मैदानामध्ये दाखल झालाय, तो आहे अमर. शुभमला सुद्धा कमी लेखून चालणार नाहीये, कारण पहिल्याच षटकामध्ये शेवटच्या चेंडूवरती पहिलाच त्याचा चेंडू होता आणि त्या चेंडूवरती त्यांनी षटकार खेचला होता. त्यामुळे शुभमला च्या बॅटमध्ये सुद्धा मोठे फटके दडलेले आहेत. तर शुभमला आता मात्र सर्व संघाची जबाबदारी घ्यावी लागेल. रुपेशला यश प्राप्त झालंय. हा शॉर्ट पिच चेंडू आणि या चेंडूला पुल सक्सेसफुल. अडिवरे, मॅन फ्रॉम अडिवरे शुभम ऑन फायर. सौरभ बाद झाल्यानंतर अंतर आल्या आल्या कुठलंही प्रेशर न घेता पहिल्याच चेंडूवरती हल्ला चढवला आणि त्यानंतर हा आपण पाहिला त्याच्या बॅटमधून दुसरा षटकार. आणि आता मात्र पुन्हा येणार का? चेंडू जातोय सरळ क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये. शुभम बॅक टू द पॅव्हेलियन.
तर हा नवीन फलंदाज दाखल होतोय तो म्हणजे प्रदीप. सात धावांची गरज आहे. 8 चेंडू 7 धावा. एक सेमीफायनलचा हा चांगला सामना, रंगतदार सामना आपण पाहतोय, पहिला सेमीफायनल. आणि काय फटका खेळला, काय फटका खेळला, स्वतःला सुद्धा कळलं नसेल. कुठेतरी स्वतः छोटासा फक्त पंच करायचा होता. दाखल होतोय. 7 चेंडू 7 धावा. एक चांगला सामना आपला आपण पाहतोय, पहिला सेमीफायनलचा सामना. तळवडे विरुद्ध अडिवरे. रुपेश पुन्हा ओमकारसाठी. हा चेंडू सफल झाले आणि वाईटचा अपील केलं गेलं, मात्र पंचांवरती कोणताही परिणाम झाला नाही. चेंडू गेलाय निर्धाव आणि आता मात्र समीकरण झाले 6 चेंडू आणि 7 धावा. चांगला सामना आपण पाहतोय, पहिला सेमीफायनलचा सामना. एक वेळ असं वाटलं होतं की हा सामना अडिवरे संघ एक हाती जिंकेल, जोपर्यंत निखिल फलंदाजी करत होता, शुभम फलंदाजी करत होता. त्यानंतर मात्र थोडंसं कुठंतरी प्रेशर आलंय नवीन फलंदाजांवरती आणि 6 चेंडू 7 धावांची गरज आहे. जर आपण ग्राउंडचा विचार केला तर सारिश नवीन गोलंदाज. या पहिल्या सेमीफायनल मधील शेवटचं आणि अंतिम अतिशय नाजूक आणि अतिशय महत्त्वाचं असं षटक घेऊन दाखल झालाय तो सारिश. मला वाटतंय सारिशला आज थोडंसं नशिबाची साथ आहे, कारण फलंदाजी त्याने सुंदर केली आहे, त्यामुळे गोलंदाजी सुद्धा त्याच्याकडून चांगली होईल अशी मला वाटतंय. पण त्याच्या समोर जो फलंदाज आहे तो म्हणजे अमर. क्षेत्ररक्षणामध्ये उच्च कामगिरी केलेला हा खेळाडू आता मात्र फलंदाजीसाठी दाखल झालाय आणि चांगली फलंदाजी करावी लागेल. 6 चेंडू 7 धावांची गरज आहे आणि जर आपल्या संघाला विजय प्राप्त करून द्यायचा असेल तर एक चांगला फिनिश हे करावं लागेल. सारिशला मात्र अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करावी लागेल, निर्धाव चेंडू टाकावे लागतील. पहिला चेंडू बॅटची काढा आणि सरळ निलेशच्या हातामध्ये. वरती एक्स्ट्रा आहेत, त्यामुळे मोठे फटके नाही खेळायचे. मला काही समजत नाहीये की मोठे फटके खेळण्यासाठी हे का जात आहेत. 4 चेंडू आता 7 धावा. बघा ग्राउंड एवढं खुलं ग्राउंड आहे, कुठे गॅप मध्ये ढकललं तरी 2-3 धावा निश्चितच मिळू शकतात. परंतु सगळ्यांना युवराज बनायचंय, सगळ्यांना धोनी बनायचंय, सगळ्यांना फिनिशर बनायचंय. मात्र तसं नसतं मित्रांनो, क्रिकेट हा कॅल्क्युलेशनचा खेळ आहे. 6 चेंडू 7 धावांची गरज होती. बघा पहिला चेंडू आला निर्धाव, समीकरण झालं 5 चेंडू 7 धावा.
आता पुन्हा निर्धाव चेंडू आला, समीकरण झालं 4 चेंडू 7 धावा. बघा जेवढा चेंडू निर्धाव जाणार तेवढं समीकरण वाढत जाणार आणि हे सर्व प्रेशर जे येणार ते म्हणजे आडिवरे संघावरती. सारिश मात्र सुंदर गोलंदाजी करतोय. पुन्हा चेंडू, हा मात्र हा एक्स्ट्रा धाव, अतिरिक्त धाव वाईट घोषित करतायत पंच. मी मगाशीच म्हटलं होतं, मला कुठून तरी असं वाटतंय की सारिशला आज नशिबाची साथ आहे. कारण फलंदाजी बघा त्याने खूप सुंदर केले, त्याचे 2 झेल सोडले गेले, त्यामुळे कुठेतरी नशिबाची साथ त्याला आहे. 2 चेंडू त्याने नक्कीच निर्धाव टाकलेत. तिसरा चेंडू सामना करेल रोहित. थोडासा अडथळा निर्माण होतोय, हा प्रेशर आहे, हाय व्होल्टेजचा सामना आहे मित्रांनो. थोडासा प्रेशर आहे गोलंदाजीसाठी नक्कीच असतं. रोहित फलंदाजी करेल. तिसरा चेंडू येणार का निर्धाव, की किती धावा मिळणार. आणि आता मात्र हवाई हल्ला केलाय, क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी आणि झेल टिपला जातोय. सारिश मात्र सुंदर गोलंदाजी करतोय. मी मगाशीच म्हटलं होतं, मला कुठून तरी आतून फिलिंग आहे की सारिश काहीतरी कमाल करण्याची आज त्याच्याकडे आहे, कारण नशिबाची साथ त्याला आहे. आता मात्र दाखल झालाय तो प्रज्वल डावकुरा असा फलंदाज. ज्या ठिकाणी आता मागील चेंडू झेल झाला ते क्षेत्र बघा, काऊ कॉर्नरचं ते क्षेत्र, त्या क्षेत्रामध्ये सहसा षटकार जात नाही, कारण ते क्षेत्र थोडंसं मोठं आहे. बाउंड्री लाईन त्या ठिकाणी थोडीशी जास्त आहे आणि खूप लांब असल्यामुळे षटकार आपण त्या ठिकाणी खूप कमी पाहतो. त्याच ठिकाणी हा झेल घेतला गेला, एक चांगला फटका होता रोहितचा, मात्र झेल देऊन तो तंबूमध्ये परतलाय. 3 चेंडू आणि 6 धावा. एक मोठ्या फटक्याची गरज आहे, पण तो मोठा फटका खेळणार कोण, प्रज्वल खेळणार का ओमकार खेळणार, प्रज्वल खेळणार का ओमकार खेळणार, की सारिश आपल्या संघाला विजयाकडे नेणार. समजा या ठिकाणी जर डॉट चेंडू आला तर नक्कीच मोठं प्रेशर हे आडिवरे संघावरती नक्कीच बनेल. बघा हा चेंडू पडल्यानंतर काहीसा खाली राहिला आणि चेंडू गेला तो निर्धाव. दोन चेंडू आणि 6 धावा. बघा सामना कुठे होता, 7 चेंडू 7 वरती सुद्धा हा सामना आला होता. मात्र कुठेतरी हाराकेरी आपण पाहिली आडिवरे संघाची, कॅल्क्युलेशन बघितलं नाही. मोठे फलंदाज बाद झाल्यानंतर जे मिडल ऑर्डर होती त्यांच्याकडून साथ भेटली नाही आणि आता मात्र थोडंसं कठीण आव्हान बनलंय. सारिश मात्र अप्रतिम गोलंदाजी करतोय. तो सांगतोय बघा क्रिकेट काय शिकवतं, एक दिवस नक्कीच तुमचा असतो, एखादा दिवस खराब जातो. बघा पहिला दिवस त्याचा खूप खराब गेला होता, गोलंदाजी नीट होत नव्हती, फलंदाजी नीट होत नव्हती. मात्र आजचा दिवस त्याचा आहे, फलंदाजी सुद्धा त्याने खूप चांगली केली. एक षटकार 2 चौकार आपण त्याच्या बॅटमधून पाहिले आणि त्यानंतर 6 चेंडू 7 धावांचं षटक तो फेकतोय. त्याच्यामध्ये बघा 2 चेंडू 6 वरती त्याने समीकरण आणलंय, म्हणजे संघाला जवळपास विजयाच्या उंबरठ्यावर त्याने उभं केलंय. सारिश एक या सामन्यातील अति महत्वाचा हा चेंडू असणार आहे. या चेंडूवरती धावा या बनवाव्या लागतील. बॅटची कडा घेतली आणि चेंडू झालाय निर्धाव. काय गोलंदाजी बघा, काय गोलंदाजी आहे.
जर गोलंदाजी आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या या गोलंदाजासाठी. 6 चेंडू 7 धावांची गरज होती आणि आता समीकरण त्याने आणलं 1 चेंडू 6 धावा. 9 चेंडू बघा आम्हाला माहिती या ठिकाणी मिळेल 9 चेंडू 7 धावांची गरज होती आडिवरे संघाला. 9 चेंडू 7 धावा आणि आता समीकरण काय झालंय 1 चेंडू 6 धावा. म्हणजे तब्बल 8 चेंडू निर्धाव आलेत. 8 चेंडू काय कमाल केली बघा. जे अशक्य होतं ते शक्य करून दाखवताना दिसतोय तो तळवडे संघ. आणि विशेष करून सारिश शेवटचा चेंडू सामना करणार ओमकार आणि हा चांगला फटका आहे आणि हा सामना विजयी होतोय. तळवडे फायनल मध्ये प्रवेश केलाय.